नमस्कार. अक्षय थाळी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीमध्ये घटाला कडाकण्याची माळ बांधली जाते. ती कडाकणी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही कडाकणी बनवायला अगदी सोपी आणि कमी साहित्यात तयार होतात. चला तर मग पाहूया. आपण येथे घेतले आहे अर्धा किलो मैदा. वाटीने हे प्रमाण 4 वाट्या आहे. पाव किलो साखर. वाटीने हे प्रमाण 1.5 वाटी आहे. 1 वाटी पाणी. चवीप्रमाणे मीठ. 2 टेबलस्पून साजूक तूप किंवा वनस्पती तूप आणि 1 टीस्पून वेलदोडा पावडर. प्रथम साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊ. त्यासाठी कमीत कमी पाणी वापरायचे आहे. साखर विरघळण्यासाठी पाणी थोडे गरम केले तरी चालते. आता साखर विरघळली आहे. याच पाण्यात वेलदोड्याची पूड घालू. एका परातीमध्ये मैदा घेऊन त्यामध्ये थोडेसे मीठ घालू. त्यामध्ये तूप घालू व मिसळून घेऊ. चांगले चोळून चोळून तूप मिसळायचे आहे. मिसळून झालेले आहे. आता यामध्ये थोडे थोडे साखरेचे पाणी घालून पीठ मळून घेऊ. साधारण चपातीला मळतो तसे पीठ मळायचे आहे. पीठ मळून झालेले आहे. आता हे 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवू, म्हणजे मैदा चांगला भिजेल. 15 मिनिटे झालेले आहेत. भिजल्यानंतर ही कणिक थोडी घट्ट होते. या कणकेचे छोटे छोटे गोळे करून ते खलबत्त्यामध्ये चांगले कुटून घेऊ. खलबत्त्याला पीठ चिकटू नये म्हणून तूप किंवा तेल लावावे. पीठ चांगले चेचून मऊ करावे, म्हणजे कडाकणी खुसखुशीत होतात व त्यांना चांगले फोड येतात. पीठ चेचून झालेले आहे. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. आपल्याला ज्या साईजचे कडाकणे हवे आहेत त्याप्रमाणे गोळ्यांची साईज घ्यावी. आता हे गोळे पातळ लाटून घेऊ. लाटताना पिठी म्हणून मैद्याचा वापर करावा.
याप्रमाणे पुरीपेक्षा मोठ्या आकाराची कडाकणी तयार करून घ्यावी. कडाकणी लाटून तयार आहेत. आता ही तेलामध्ये तळून घेऊ. तळताना तेल मध्यम गरम करायचे आहे व मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. याप्रमाणेच इतर कडाकणी तळून घ्यायची आहेत. आता देवाच्या नैवेद्यासाठी किंवा माळेसाठी देवीचे दागिने करून घेऊ. दागिन्यांमध्ये वेणी, फणी, आरसा, करंडा, खाऊचे पान, जोडवी, बांगड्या इत्यादी दागिने बनवतात. हे दागिने सुद्धा तळून घ्यायचे आहेत. दागिने तळून झालेले आहेत. 5 छोटी कडाकणीही तळलेली आहेत. आता याची माळ बनवून ती देवाला बांधू. ही कडाकणी इतर वेळेला सुद्धा खाण्यास छान लागतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.